नमस्कार, मी प्राजक्ता. महाराष्ट्र रेष्ठा आज आपल्यासाठी घेऊन येत आहे फूड हंटर, द टेस्ट ऑफ महाराष्ट्र. आज आपण आहोत पुण्यात एक नवीन रेसिपी सोबत. पाहूयात आपण आज ते आपल्यासाठी काय रेसिपी दाखवतात. चला माझ्यासोबत. जसं मी आत्ता म्हणाले की आज आपण आहोत एक नव्या रेसिपी सोबत, पाहूयात तर आपल्यासोबत आहेत रेखाजी. रेखाजी, आज तुम्ही आमच्यासाठी कुठली रेसिपी आणली आहे? ढोकळा. अरे वा, ढोकळा, आणि त्यात वातावरण मस्तच. तुम्ही मला सांगाल की आता ही आपण जी ढोकळा बघतोय, हा सुरुवात करूया त्या ढोकळ्यासाठी कसं करायचं, काय करायचं? सर्वप्रथम पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. अच्छा, ओके. मला आधी तुम्ही ढोकळ्यासाठी लागणारे हा ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल सांगाल का, की कसं प्रमाण आणि कुठल्या कुठल्या लागणार आहेत? बेसन 1/2 kg. बेसन 1/2 kg, ओके. 3 चमच साखर. अच्छा, 3 चमचे साखर. हा, 1 छोटा चमच सिट्रिक ऍसिड. छोटा चमचा सिट्रिक ऍसिड, ओके. हा, 1/2 चमच खाण्याचा सोडा. 1/2 चमचा खाण्याचा सोडा. हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट 1 चमचा. हिरवी मिरची, अद्रकची पेस्ट 1 चमचा. हा, 1/2 चमच नमक. 1/2 चमचा नमक, ते सोयीप्रमाणे म्हणजे आपल्या साधारण असं. थोडं तेल, 3 चमच तेल लागेल. अच्छा, तेल, तेल. आणि हे तडक्यासाठी जिरं, मोहरी, हिंग. अच्छा, ढोकळ्याच्या तडक्यासाठी, फोडणीसाठी मस्त हिंग आणि मोहरी आणि जिरा आहे. चला आपण सुरुवात करूयात रेसिपीला. जसं रेखाजी म्हणालात की ढोकळ्यासाठी पाणी गरम करायला ठेवावं लागणार आहे, तर आपण त्याच्यासाठी तयारीला लागलो आणि पाणी आपण गरम करायला ठेवलं आहे. ढोकळ्यासाठी आपण पाणी उकळत ठेवलंय. पाणी उकळूसपर्यंत ढोकळ्याची तयारी करावी लागेल. त्यासाठी आपण काय घेतो सुरुवातीला? 1/2 ग्लास पाणी. 1/2 ग्लास पाणी घेतो. एक ह्या साधारणतः ह्या पातेल्यात जेणेकरून तो व्यवस्थित सुट्टा होईल अशा हिशोबाने वापरलाय का आपण ते? 1 चमच सिट्रिक ऍसिड. सॅट्रिक ऍसिड, 1 चमचा आपण सॅट्रिक ऍसिड घेतलाय 1/2 ग्लास पाण्यामध्ये. 3 चमच साखर. ह्याचं प्रमाण 3 चमचे की आपल्या स्वादानुसार, गोड पाहिजे असेल तर जादा, नको असेल तर 1/2 kg 3 चमच हे पुरा फेटून घ्यावा. स्वादानुसार त्याच्यामध्ये साखर वापरू शकतो. तुम्हाला कमी, त्यात गोडाचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी ठेवू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये सॅट्रिक ऍसिड आणि साखर आणि पाण्याचं मिश्रण जे केलंय, जर तुमच्याकडे साखर नसेल किंवा तुम्हाला जर स्वादानुसार हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. त्याचसोबत तुम्ही पिठी साखरही वापरू शकता. जर तुम्हाला इन्स्टंट हवं असेल एखादी गोष्ट, तर तुम्ही पिठी साखरेचंही प्रमाण स्वादानुसार घेऊ शकता. पुढे पाहूयात रेखाजी आपण काय करणार आहे. आता याच्यात थोडं नमक. आपण मीठ घेत आहोत चवीनुसार. चवीनुसार 1 चमच मिरची, अद्रकची पेस्ट. आपण मिरची अद्रकची पेस्ट बनवून ठेवली आहे, तीही स्वादानुसारच आपण ऍड करतो. तिखट हवं असेल तर आपण जास्त, कमी जास्त आपल्या ह्याच्याप्रमाणे. पुढे आपण काय करतो? आता 3 चमच तेल याच्यामध्ये. आपण 3 चमचे तेल घेत आहोत यामध्ये. आपण पुढे काय करणार आहे? आता ह्याच्या पुढे बेसन मिक्स करायचे. यामध्ये आपण बेसन पीठ हवनुसार, जसं हवंय तसं आपण टाकणार आहोत ढोकळ्यासाठी. बेसन पीठ आपण जेवढं वजनाचं, जे आपण 1/2 किलो वापरलेले. हो, रेखाजींनी सांगितल्याप्रमाणे जेवढं आपण बेसन पीठ वापरलं होतं ह्या सगळ्यांचं मिश्रण आपण करून घेतलं आहे. बऱ्यापैकी आपलं चांगलं हे मिश्रण झालं आहे. जे पाणी, पेस्ट आणि साखर, सॅट्रिक ऍसिड ह्या सगळ्याप्रमाणे आपण ते मिश्रण करून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित एकजूट झाल्यामुळे आपण पुढच्या मेथडकडे जात आहोत. रेखाजी, तर पुढे आपण काय करणार आहोत? खाण्याचा सोडा मिक्स करायचा. खाण्याचा सोडा आपण ह्यात टाकत आहोत. पुरेसा.
रेखाजी आपण ह्या जर सोडा अवेलेबल नसेल आपल्याकडे तर आपण इनोचा वापर करू शकतो का? करू शकतो. ज्या प्रमाणात आपण बेसन पीठ घेतलं होतं त्या प्रमाणात आपल्याला सोडा हा इथे आपण त्याच्यामध्ये ॲड केला आहे, तोही आपण एकजूट करून घेत आहोत. एका प्लेटला तेल लावून घेतलंय ढोकळा त्याच्यावरती ठेवण्यासाठी. जे आपण जे मिश्रण केलं आहे ते आपण ह्या तेल लावलेल्या प्लेटला आपण ते व्यवस्थित साचेबंद करून घेणार आहे. तेल ह्यासाठी की तो चिटकू नये म्हणून का? हो, प्लेटला चिटकू नये म्हणून आपण प्लेटला तेल लावलंय, कारण की ते व्यवस्थित तो काढताना निघावा ह्यासाठी. आपण जे सुरुवातीला पाणी ठेवलं होतं ढोकळ्यासाठी गरम करायला, ते हवं तसं गरम झालंय, व्यवस्थित एक छानशी वाफ आली त्याला. आपण जी ढोकळ्यासाठी जी प्लेट लावली होती ती प्लेट आपण त्या पाण्याच्या मध्ये ठेवत आहोत. खाली लागू नये म्हणून आपण चाळण ठेवली आहे पालथी करून त्याच्यामध्ये, जेणेकरून पाणी मिक्स होणार नाही ढोकळ्याच्या प्लेटमध्ये आणि ढोकळ्याला वाफही व्यवस्थित लागेल आणि तो सुटसुटीत होईल. बरोबर, 10 ते 15 मिनिटं आपण हा रेडी करण्यासाठी ठेवत आहोत, ह्यासाठी तेवढा वेळ जाणार आहे. मस्तपैकी आपला ढोकळा हा फुलला आहे, आता आपण त्याला काढून घेऊ. मस्त स्मेल येतो छान गरमागरम. छान फुलला आहे तो आणि तो मस्त कट होणार आहे. आपण आता त्याला सजवण्यासाठी आणि त्याला फोडणी देण्यासाठी तयारी करत आहोत. तेल तडक्याला हवं तसं टाकतो ना की अंदाजे आपल्याला जसं पाहिजे तसं. तेल तापल्यानंतर मोहरी आणि जिरे, तडक्याची तयारी. मस्तपैकी मोहरी टाकत आहोत आपण तेल तापल्यानंतर. मोहरी छान फुटली पाहिजे मस्तपैकी अशा ह्याने आपण ते तेल गरम केलंय. जिरा आपण टाकत आहोत मस्तपैकी तडक्याला. हिंगही आपण स्वादानुसार घेत आहोत. हो, आता आपण हे जे तडका केलाय तो आपण ढोकळ्यावरती व्यवस्थित पसरवणार आहोत. तो पूर्णपणे व्यवस्थित पसरला पाहिजे सगळीकडे व्यवस्थित एकजूट. सजावटीसाठी कोथिंबीर तयार झाला ढोकळा. कट करायचं आणि खाण्यासाठी तयार. ढोकळा तयार झालेला, सजावटला पण झालेला, आता कापण्यासाठी तयार. त्याचे पीसेस करून घ्यायचे. अच्छा, एकसारखे कट करून घ्यायचे. मस्त खमंग वास सुटलाय, त्यात वातावरणही पावसाचं आहे आणि मला प्रचंड घाई झाली ह्या गोष्टी टेस्ट करायची. मला माहिती तुम्हालाही होत असेल. थांबा आधी मी मस्तपैकी रेखाजींनी हा गरम ढोकळा छानपैकी काढून तयार केला आहे. तो खूप छान सुंदर गार्निश केला आहे. आपण ह्यासोबत ढोकळ्यासोबत आपण एक मस्तपैकी सॉस चटणी त्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठल्याही प्रकारच्या चटण्या घरी करू शकता. सॉस असतात, केचप असतात, त्यासोबत तुम्ही हा लज्जतदार खमंग स्वादिष्ट रूपा टेस्ट करू शकता. टमाटर टेस्ट करूया, कारण की मला आता कंट्रोल होत नाही आहे हा टेस्ट करायला. सो मस्त झाला, यम्मी, खूप सुंदर झाला, खूप छान केला. तुम्ही आमच्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र देशाच्या ह्या फूड हंटरमध्ये छान रेसिपी दाखवली आम्हा खवे गेल्यांना. सो तुमचे ह्या आमच्या कार्यक्रमामध्ये खूप सारं धन्यवाद. तुम्ही नेहमी आमच्यासाठी अशा नवीन नवीन रेसिपी सांगत जा, नवीन नवीन पाठवत जा. तुमचं स्वागत आहे. नमस्ते.